जा ना तुम्ही पुढे. नाही काय हो. मला जाम भीती वाटत होती कारण मला पाण्याची भीती वाटते आधीपासूनच. आणि ह्या साईडला खूप मोठे मोठे असे डोंगर आहेत. सगळीकडे डोंगरची सगळी आली आणि मला भीती वाटते बाबा. कशा आहेत म्हणलं फोन आहे की काय आता बरेच दिवस झालं म्हणलं येऊन काय तुम्हीच आहे मला आमच्या लक्षातच नाही. ते म्हणले चला आपलेच माणसं राहतात म्हणले काय एवढं काय नाही. आता बदली तिकडे झाली ना ह्याला शिबिडीला बेलापूरला. हा चला आलो जाऊन जरा बघून येत. आणि हे आहे रानसई धरण आहे. इकडे आतमध्ये सोडत नसतात खरं तर. हा फ्रेंड असल्यावर काय हे नेहमी येत होते ना. आता ह्यांची हद्द होती ना. आता ह्यांची हद्द होती ना. हे बघा रानसई जल शुद्धीकरण केंद्र. आम्ही आले होते इथे एकदा आणि तेव्हा पण ना असंच म्हणजे साडीच होती. मला ना कुठे चालायला यायचं ना कुठे काय बघायला आला असं झालं. मला भीती वाटते बाबा. हे आहे आणि खूप छान वाटते मला तरी ते येऊन प्रसन्न वाटते. काय भेटू शकत नाही. आणि मी तेव्हा पण आली. मी आधी एकदा आली होती तेव्हा पण मी साडीच नेसली होती आणि आता पण साडीच आहे. आणि मला वरती जायला मला भीती वाटते बाबा. आणि खूप वरती आलोय होती. मला जाम भीती वाटत होती. एवढं वर आली आहे मी. मला चालायचं म्हणजे भीती वाटते पायऱ्यावरून ह्या इकडच्या. बापरे मी मोबाईल ठेवते. आणि फायनली मी पोचली आहे. आता इकडे आली आहे तरी आता एवढं वरती तरी पण मला भीती वाटायला लागली अजून इकडे एवढं पाणी बघून. कारण मला पाण्याची भीती वाटते आधीपासूनच. आणि मला हे ओरडून आणले जातं ह्यांनी मला चल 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 म्हणून. सोडत नाही तिकडे वरती खरं तर. त्यामुळे आम्ही आलोय आणि आता इकडे भारी वाटतंय ना पण आल्यासारखं. बघितलं ना कसली हवा येते. एवढी भारी हवा येते. आणि हे पुढे आहेत दोघे तिघे पण मी एकटीच मागे आहे. मी दाखवते तुम्हाला त्यांचं पण. हे बघा तिथून गेलेत. इकडून गेलेत असे. आणि इकडे बघू शकता पाणी कसलं चाललंय. मलाच भीती वाटायला लागली खूप. आणि हे बघा इकडे कसलं भारी वाटतंय. मला असं वाटतंय पुढं अख्खं पाणी दिसतंय नुसतं. आणि ह्या साईडला खूप मोठे मोठे असे डोंगर आहेत. सगळीकडे डोंगर दिसत आहेत. आणि इथे ना हे आहे तिकडे आता. हा पोरं
बाबांना वडिलांना कामाला लावले होते. अरे ते थांब, जा ना तुम्ही पुढे. नाही काय हो, नाही नको थांब, जा ना तिला पकडा. देतो इकडे बघ. मोबाईल इकडे गेला की गेला. वाटला व्यवस्थित चल. हा पडशील अडकून आता. फायनली उतरली आहे खाली. घाबरत घाबरत उतरली कशी तरी मी आली आहे आता. इकडे हेच पाणी आहे ना आपल्याला प्यायला. हा इकडचंच आहे ना रानसाईचं. हेटवणे धरण ना. हो हो धरण पण बघायला भेटलं आम्हाला. इकडे फिल्टर आहे ना सगळं. जलशुद्धीकरण जलशुद्धी रानसाई जलशुद्धीकरण केंद्र आहे. फिल्टर होतं पाण्याचं. मग हे उरणला पाणी जातं फिल्टर होऊन. इकडे मशिनरी आहेत मोठमोठे. हे इकडे नाही येऊ दे तसं कोणाला पण. मध्ये पाण्यामुळे बंद केलं जातं. त्या मोठमोठ्या टाक्या आहेत पाण्याच्या. हा नाही चला बाय बाय. ओके या नंतर आमच्याकडे पण. या एक दिवशी या.